नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मॅथमॅक्स ट्युटोरियल या चॅनलवरती आणि आपण पाहतोय लिमिट्स. ओके, आणि एक्सरसाइज आपला चाललेला आहे 7.6 आणि आज आपण क्वेश्चन नंबर 3 पाहणार आहोत. ओके, तर लिमिट्स बाय एक्सपोनेन्शियल अँड लॉगॅरिथमिक फंक्शन हा जो आपला टाइप आहे आजचा. ठीक आहे, तर आपण काय करू, 1 बाय 1 क्वेश्चन्स एकदम इझी आणि सिंपल वे मध्ये काय करणार आहोत, सॉल्व करणार आहोत. ओके, तर लिमिट हा महत्त्वाचा काही चॅप्टर आहे आणि जर तुम्हाला लिमिट चांगल्या प्रकारे जर आलं तर तुम्हाला हा कंटिन्यूटी जो चॅप्टर आहे तुम्हाला 11th मध्ये तो पण तुम्हाला काय चांगल्या प्रकारे समजणार आहे. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. जो फर्स्ट क्वेश्चन आपल्याला दिलेला आहे, फर्स्ट L इज इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 0 दिलेलं आहे. ओके, तर a रेस टू x मायनस b रेस टू x दिले आणि डिवाइड बाय काय दिले, sin 4x मायनस काय दिले, sin 2x. ओके, आता इथे थोडंसं बघा, ऑब्झर्वेशन करा. आता ह्याच्याशी रिलेटेड असणारा जो फॉर्म्युला आपला कुठला आहे, तर काय, तर लिमिट x टेंड्स टू 0 बरोबर a रेस टू x मायनस 1 डिवाइड बाय x इज इक्वल टू काय असतं, लॉग a असतं का. येस. ओके, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, एक प्लस 1 आणि एक मायनस 1 काय करायला लागेल, ऍड करायला लागेल. येस. ओके, म्हणजे काय लिमिट x टेंड्स टू 0 कारण इथं मायनस 1 आहे पहा, म्हणजे काय a रेस टू x मायनस 1 मायनस b रेस टू x प्लस 1 ऍड केला म्हणजे काय राहिला, त्याचा मिनिंग सेम राहिला आणि डिवाइड बाय काय झालं, sin 4x मायनस काय आलं, sin 2x. ओके, आता हे ऑब्झर्वेशन जर केलं थोडंसं पहा तर आपल्याला ह्याला काय डिवाइडिंग बाय थ्रू आउट काय x ची गरज आहे का, कारण इथं x आहे. ठीक आहे, म्हणजे याला आपण काय करू, डिवाइड बाय थ्रू आउट काय करू, x करू. त्याच्या अगोदर थोडंसं सिम्प्लिफिकेशन प्रोसेस करू. b रेस टू मायनस x 1 ह्याला काय घेतलं मी, ब्रॅकेटमध्ये घेतलं आणि डिवाइड बाय काय आलं, sin रेस टू 4x मायनस sin 2x. ओके, मी काय करतो ह्याला डिवाइडिंग, लक्षात घ्या डिवाइडिंग थ्रू आउट असं म्हटलं तरी चालतंय बाय x. ठीक आहे, म्हणजे फोर इक्वेशन आपलं काय होईल, लिमिट x टेंड्स टू 0 बरोबर a रेस टू x मायनस 1 त्यानंतर मायनस b रेस टू x मायनस 1 डिवाइड बाय x. ओके, आणि ह्याला डिवाइड बाय काय येईल, ऑल्सो x येईल, म्हणजे sin 4 रेस टू x मायनस sin रेस टू sin 4x मायनस sin 2x डिवाइड बाय x. ओके, हां, आणि आता मग इथं आपण काय करू, प्रत्येकाला सेपरेट लिमिट देऊ. ठीक आहे, मग देअरफॉर काय लिहितं, लिमिट x टेंड्स टू 0. ओके, तर a रेस टू x मायनस 1. ओके, ह्याला डिवाइड बाय x. ओके, आता इथं जी कंडिशन आहे लक्षात काय येईल आपली, तर x टेंड्स टू 0 आहे म्हणजेच x इज नॉट इक्वल टू 0 बस. ओके, एवढीच फक्त कंडिशन इथं पुट करा, म्हणजे काय लिहितं मायनस, आता इथं काय देतो, लिमिट सेपरेट देतो x टेंड्स टू 0 आणि इथं काय येईल आपलं b रेस टू काय येईल x मायनस काय येईल 1. ओके, आता ह्याला डिवाइड. ओके, आता खाली बघा, इथं काय तुमचं ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन आहे. ओके, म्हणजे काय आलं इथं sin 4x ह्याला डिवाइड बाय काय येईल, x येईल. ओके, आता ही काय पाहिजे, 4x सेम पाहिजे का, तर रूल तुम्हाला माहिती आहे की लिमिट ओके x टेंड्स टू 0 sin x डिवाइड बाय x इज इक्वल टू काय असतं 1, म्हणजे हा जो x आहे डिवाइडला काय पाहिजे, सेम पाहिजे. ठीक आहे, इथं काय x आहे इथं पण हा 4 आहे, म्हणजे 4 ची काय करायला लागेल आपल्याला इथं थोडक्यात ऍडजस्टमेंट करायला लागेल. ठीक आहे, हां, मग आता इथं मायनस, आता ही झाली सेपरेट, त्यानंतर मायनस लिमिट x टेंड्स टू 0 फॉर sin 2x करता करायला लागेल बरोबर का. येस. ओके, 2x करता. मग आता इथे काय करायला लागेल ऍडजस्टमेंट आपल्याला, 2 न काय करा, हां मल्टिपल करा आणि इथं काय येईल 2 आणि मल्टिपल करून घ्या. ठीक आहे. येस. ओके, आणि आता इथं तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट फॉर्म्युला यूज करू शकता. ठीक आहे, मग आपलं सोल्युशन काय येईल, थोडंसं हे काय आपलं लॉग a, हां मायनस काय येईल इथं लॉग b मध्ये असतं बरोबर. येस. ओके, हे काय असते टर्म 1 असते, म्हणजे 1 इंटू काय लिहितं 4 आणि इथं काय येईल मायनस काय लिहितं आपलं, तर 1 इंटू काय येणार 2 येणार. येस. ओके, मग देअरफॉर काय येईल आपलं, तर 1/2 आणि लॉग काय असतो मायनस मध्ये जर असला तर काय घेतो आपण, डिवाइड मध्ये घेतो का. येस. ओके, म्हणजे लॉग जर निगेटिव्ह असेल, ओके ऑलरेडी फॉर्म्युले झाले आहेत बरं का, लॉग a मायनस लॉग b इज इक्वल टू काय असतो, लॉग a अपॉन b असतो. ठीक आहे. येस. ओके, आणि त्याच्यानुसार आपण काय केलं, सोल्युशन फाइंड केलं. चला स्क्रीनशॉट हां क्विकमध्ये घेऊ शकता, लगेच आपण क्वेश्चन नंबर 2 कडे मूव्ह होणार आहोत. ओके. येस. चला, तर क्वेश्चन नंबर आपण 2 पाहूया. ठीक आहे. येस. चला, तर क्वेश्चन नंबर जो 2 दिलेला आहे, L इज इक्वल टू लिमिट हां x टेंड्स टू ऑल्सो 0 दिलेलं आहे आणि काय दिले 2 रेस टू x मायनस 1 रेस टू क्यूब दिलेले. ओके, आणि ह्याला डिवाइड काय दिले 3 रेस टू x मायनस 1 साइन x इंटू काय दिले लॉग आणि 1 प्लस काय दिले x ब्रॅकेट कंप्लीट. ठीक आहे, आता हा फॉर्म्युला बघा कशाप्रमाणे, हां लिमिट ऑलरेडी झालेलं आहे का नाही, लिमिट x टेंड्स टू 0 a रेस टू x मायनस 1 डिवाइड x इज इक्वल टू लॉग काय असतो a असतो बरोबर. म्हणजेच काय 2 रेस टू x मायनस 1 डिवाइड काय x पाहिजे, पण इथं असताना काय क्यूब आहे, म्हणजे x चा पण काय घ्यायला लागेल, क्यूब घ्यायला लागेल. म्हणजे थोडक्यात ह्याला काय करू आपण डिवाइडिंग असं म्हणूया, डिवाइडिंग
ओके, डिवायडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय एक्स क्यूब असं करायला लागेल तुम्हाला. ओके, तर कॉन्सन्ट्रेट करा म्हणजे लक्षात येईल. लिमिट एक्स टेन्स टू 0, हां म्हणजेच काय लिहितं 2x-1 डिवाइड बाय एक्स ब्रॅकेट क्यूब, ह्याचा होल करतो ब्रेक, लक्षात घ्या. हां म्हणजे सिंपल सोपं होऊन जाईल आपल्याला. इथं काय 3x-1, ह्याला एक एक्स डिवाइड करतो फॉर्म्युल्यानुसार सेपरेट, ह्याला पण साइन एक्स, ह्याला डिवाइड एक्स सेपरेट एक्स करतो आणि हा लॉग 1 प्लस एक्स आणि ह्याला डिवाइड काय करतो एक्स, एक्स इंटू एक्स इंटू एक्स एक्स क्यूब. ओके, म्हणजे डिवाइड होताना काय झाला एक्स क्यूब झाला, परंतु मी काय घेतलं सेपरेट घेतलं. ठीक आहे, यस. ओके, मग आता इथं कंडिशन आपली काय येणार एक्स टेन्स टू 0, एक्स इज नॉट इक्वल टू 0. आता आपण काय करू सेपरेट लिमिट घेऊया प्रत्येकाला, म्हणजे एक्स टेन्स टू 0 काय 2x-1 एक्स आणि काय येईल क्यूब. ओके, आणि ह्याला डिवाइड ऑल्सो. ओके, डिवाइड प्रत्येकाला इथे लिमिट घ्यायला लागेल आपल्याला. लिमिट एक्स टेन्स टू 0 3x-1 डिवाइड बाय एक्स, त्यानंतर इंटू लिमिट एक्स टेन्स टू 0 बरोबर साइन एक्स डिवाइड बाय एक्स, ह्याला पण सेपरेट लिमिट. ओके, ह्याला इंटू परत लिमिट एक्स टेन्स टू 0 लॉग 1 प्लस एक्स डिवाइड बाय ऑल्सो एक्स. ओके, तर लक्षात आलं का लिमिट सेपरेट कसं घेतलं. मग आता ह्याच्याशी रिलेटेड असणारे सगळे फॉर्म्युलेचं काय असतं पहा. आता लिमिट एक्स टेन्स टू 0 लॉग 1 प्लस एक्स डिवाइड बाय जर एक्स असेल तर इज इक्वल टू काय असतो ऑल्सो 1च असतो. लक्षात घ्या काय असतो 1 असतो. त्यानंतर लिमिट एक्स टेन्स टू 0 आहे का नाही साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू काय असतो 1 असतो, आणि हा फक्त काय लॉगमध्ये, हा फक्त काय लॉगमध्ये. ठीक आहे, म्हणजे सोल्युशन आपलं काय येईल ह्या लॉग 3चा काय असणार आहे आपला क्यूब दिलाय ना. येस. ओके, लॉग 2चा बरोबर, कारण ए इज इक्वल टू 2 आहे म्हणजे लॉग 2चा काय येईल क्यूब येईल. आता हा काय लॉग 3 येईल. ओके, हा काय येईल आपला लॉग 3 येईल. ठीक आहे, त्यानंतर हा येईल 1 आणि हा पण काय येणार 1 येणार, म्हणजे सोल्युशन काय आलं 1 अपॉन लॉग 3 आणि काय आलं लॉग 2चा काय आला यस क्यूब आला. ठीक आहे, आणि हे काय झालं आपलं सोल्युशन झालं. चला स्क्रीनशॉट घेऊ शकता फास्टमध्ये. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर आपण 3rd पाहणार आहोत. ओके, सो सिंपल क्वेश्चन आहेत, काय ह्याच्यात अवघड जास्त नाही आहे. ठीक आहे, समजतंय ना बावड्या, लक्ष आहे तुझं. ठीक आहे, चला क्वेश्चन नंबर 3rd मूव्ह होऊया. ठीक आहे, देअरफॉर 3rd नंबर एल इज इक्वल टू लिमिट काय दिलंय एक्स टेन्स टू 0, इथं लिमिट द्यायचं राहिलं दिसतंय आहे का नाही, लिमिट एक्स टेन्स टू 0 घ्या. ठीक आहे, हा म्हणजे काय 15x मायनस 5x मायनस 3x प्लस काय 1 आणि डिवाइड काय x इंटू साइन एक्स आहे. ठीक आहे, आता ह्याच्याशी रिलेटेड असणार फॉर्म्युला हा माहिती आहे का, तर इथं आपण लिहिलेला आहे. ठीक आहे, काय लिहिलं आहे तर लिमिट एक्स टेन्स टू 0 a⁻x-1 डिवाइड एक्स इज इक्वल टू काय असतो लॉग ए असतो. ठीक आहे, म्हणजे -1ची गरज आहे, परंतु ह्याचं थोडंसं आपण सिम्प्लिफिकेशन टर्म करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय स्क्वेअर वगैरे दिलाय का. तर चेकआउट करू आपण लिमिट एक्स टेन्स टू 0. आता ही टर्म कशी लिहू शकतो मी 5x इंटू 3x अशी लिहू शकतो. ओके, आणि -5x मायनस 3x आणि +1 आणि डिवाइड बाय एक्स इंटू साइन एक्स. ओके, आता ह्याच्यातून कॉमन थोडंसं पहा काय येते हो. हां बावड्या लक्ष द्यायचं आहे, पुढं काय येईल हो 5x कॉमन येते बरोबर. मग ब्रॅकेटमध्ये काय राहते 3x आणि हा काय राहील -1 राहील. आता इथं -1 ठीक आहे, इथं काय येईल -1 म्हणजे हा काय येईल 3x आणि हा काय येईल -1 येईल. ओके, म्हणजे 2 फॅक्टर पडले. ओके, काय किती पडले 2 फॅक्टर पडले. ओके, लाईक क्वाड्रॅटिक इक्वेशन प्रमाणे म्हणजे काय लिमिट इथं काय येईल एक्स टेन्स टू 0. आता इथं 2 फॅक्टर आले, एक काय आला 5x -1 आणि इंटू 3x -1 आला आणि x इंटू काय आलं इथं साइन एक्स. ओके, आता इथं फॉर्म्युल्यानुसार आपल्याला काय लागेल ह्याला x डिवाइडची गरज आहे, त्याला पण डिवाइड x आहे म्हणजे x इंटू एक्स किती झाला x² डिवाइडची काय गरज आहे. ठीक आहे, म्हणजे आपण काय करू इथं डिवायडिंग असं म्हणूया. तुम्ही असं इथं म्हटलं चालतंय डिवायडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय x². यस. ओके, मग देअरफॉर लिमिट एक्स टेन्स टू 0 ला सेपरेट करू आपण. ठीक आहे, यस 5x -1 डिवाइड बाय x² करणं करतोय लक्षात घ्या. ह्याला मी सेपरेट x लिहिला आणि ह्याला पण काय राहणार 3x -1 ह्याला पण सेपरेट x, म्हणजे 2 सेपरेट काय केलं मी x केले. ठीक आहे, आणि ह्याला डिवाइड बाय थ्रू आउट काय येणार x इंटू साइन एक्स आणि डिवाइड बाय काय येणार ह्याला x² येणार. ठीक आहे, आता इथं जी कंडिशन आहे लक्षात घ्या काय असणार एक्स टेन्स टू 0 बरोबर x इज नॉट इक्वल टू 0. आता इथं आपण प्रत्येकाला काय करू सेपरेट लिमिट देऊया, म्हणजे लिमिट एक्स टेन्स टू 0 5x -1 डिवाइड बाय x, त्यानंतर ह्याला इंटू लिमिट एक्स टेन्स टू 0 3x -1 डिवाइड बाय x
अँड ह्याला डिवाइड. ओके, ह्यातला x काय होते, एक गेट कॅन्सल होते आणि इथं काही लिमिट x टेन्स टू 0 साइन x डिवाइड बाय काय x म्हणजे बरोबर ह्याची व्हॅल्यू काय होती 1 होती. ठीक आहे, आता ह्याचं सोल्युशन काय येईल, लॉग काय येईल आपलं, हां बरोबर 5 येईल, मायनस लॉग काय येईल ही सॉरी इंटू 3 येईल आणि डिवाइड बाय काय इकडं 1 येणार. ओके, म्हणजे काय हा लॉग काय आला थोडक्यात मल्टिपलमध्ये आला. ओके, लॉग 5 इंटू काय आलं लॉग 3 आलं. ठीक आहे, हे काय झालं आपलं फायनल सोल्युशन. येस, चला क्विकमध्ये स्क्रीनशॉट घ्या आणि नेक्स्ट नंतर आपण क्वेश्चन पुढचे क्वेश्चन नंबर 4 आणि 5th क्वेश्चन नंबर घेऊया. ठीक आहे, येस चला. हां, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4 घेणार आहोत. आपल्याला दिला नेक्स्ट क्वेश्चन नंबर जो 4th आहे, L इज इक्वल टू लिमिट x टेन्स टू 0. लक्ष द्यायचं पुढं 25 काय दिले रेस टू x मायनस 2 इंटू 5 रेस टू x आणि प्लस काय दिले 1 दिलेले. ओके, आणि डिवाइड बाय x इंटू साइन x. ओके, आता 25x लक्षात घ्या, ह्याचं आपण कसं लिहू शकतो, 25 रेस टू x इज इक्वल टू काय 5 रेस टू x इंटू 5 रेस टू x. ओके, म्हणजे त्याचा अर्थ काय तर 5 रेस टू 2x असं पण लिहू शकतो आपण, त्याचा स्क्वेअर. ओके, म्हणजे काय सिम्प्लिफिकेशन लिमिट x टेन्स टू 0. ओके, काही हा 5 रेस टू काय तुमचा 2x म्हणजे थोडक्यात ह्या 5 रेस टू एक्सचाच काय असणार स्क्वेअर अशी पण टर्म लिहू शकतो. ओके, आणि मायनस काय 2 टाइम्स 5 रेस टू x आणि इथं काय प्लस 1 आणि ह्याला डिवाइड बाय काय x इंटू साइन x. ओके, आता थोडंसं ऑब्झर्वेशन करा, हा काय स्क्वेअर आहे म्हणजे लाईक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का, तर आहे. म्हणजे काय तर 5 रेस टू x मायनस 1चा काय येतोय हा स्क्वेअर येतोय, सिंपल फॉर्म्युला आहे. ठीक आहे, आणि डिवाइड बाय काय येणार x इंटू साइन x. ओके, आता जर फॉर्म्युल्यानुसार आपण बघितलं, फॉर्म्युला ऑलरेडी झाला की नाही, हां काय तर लिमिट x टेन्स टू 0 a रेस टू x मायनस 1 डिवाइड बाय x इज इक्वल टू काय असतो लॉग a. ऑलरेडी काय स्क्वेअर आहे म्हणजे ह्याला आपल्याला काय लागेल डिवायडिंग थ्रू आउट बाय x स्क्वेअर न करायला लागेल बोथ साईडला. ओके, म्हणजे इथं काय करू आपण डिवायडिंग बोथ म्हणजेच लाईक न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय काय म्हणू शकता तुम्ही x स्क्वेअरनं डिवाइड करूया. ठीक आहे, म्हणजे देअरफॉर काय येईल आपल्या इथं लिमिट x टेन्स टू 0 इन ब्रॅकेटमध्ये काय येईल आपलं तर 5x मायनस 1 डिवाइड बाय x आणि ह्याला काय करतो मी थ्रू आउट काय करतो स्क्वेअर करतो. लक्षात घ्या स्क्वेअरनं डिवाइड केला आहे पण ऑलरेडी काय स्क्वेअरमध्ये त्याला आपण काय केलं ब्रॅकेटमध्ये त्याला पुटअप केलं आहे. ठीक आहे, मग ह्याला डिवाइड बाय काय येईल x इंटू साइन x आणि डिवाइड बाय काय येईल x स्क्वेअर येईल. ओके, यस. ओके, मग इथं जी कंडिशन काय असणार x टेन्स टू 0. ओके, x इज नॉट इक्वल टू 0. ओके, मग देअरफॉर लिमिट सेपरेट घेऊया आपण, लिमिट x टेन्स टू 0 त्यानंतर काय येईल 5 रेस टू x मायनस 1 डिवाइड बाय x ब्रॅकेट स्क्वेअर त्यानंतर लिमिट x टेन्स टू 0 ह्यातला x काय होईल गेट कॅन्सल होईल बरोबर आणि साइन x डिवाइड बाय काय येईल इथे x येईल. ओके, मग देअरफॉर हा काय येणार आपला लॉग 5चा काय येईल हा स्क्वेअर येईल आणि डिवाइड बाय काय येईल 1 म्हणजे इथं काय येईल आपलं फायनल जे सोल्युशन काय येईल लॉग 5 ब्रॅकेटचा काय येईल स्क्वेअर येईल. ओके, येस, चला नोटेट करून घ्या आणि नेक्स्ट नंबर आपण लास्ट नंबरचा घेणार आहोत. ठीक आहे, येस. ओके, चला क्विकमध्ये. सो इजी क्वेश्चन होता, काय अवघड नाही आहे. ठीक आहे, आणि क्वेश्चन नंबर जो 5th आहे तो L इज इक्वल टू लिमिट x टेन्स टू 0. ठीक आहे, काय दिले आपल्याला तर 49 रेस टू x आहे मायनस 2 टाइम्स 35 रेस टू x प्लस 25 रेस टू काय दिले x दिले आणि ह्याला डिवाइड बाय काय दिले साइन x इंटू लॉग इन ब्रॅकेट 1 प्लस काय दिले 2x दिलेले बरोबर. यस. ओके, आता इथं जे फॉर्म्युले आता आपल्याला काय म्हणजे कुठले उपयोगी येतील हां चेकआउट करू आपण. तर लिमिट काय येईल x टेन्स टू 0 a रेस टू x मायनस 1 डिवाइड बाय x. ओके, लॉग a हा एक उपयोगी येईल. ओके, आता इथं साइन x आला म्हणजे काय लिमिट x टेन्स टू 0 साइन x डिवाइड बाय काय येईल x इज इक्वल टू 1 असतो आणि लॉग आला म्हणजे लिमिट x टेन्स टू 0 लॉग 1 प्लस x डिवाइड बाय x इज इक्वल टू ऑल्सो काय असतो 1 असतो. ओके, म्हणजे तिन्ही पण फॉर्म्युले काय होतील आपल्याला इथं यूज होतील. आता आपण काय करू थोडंसं ह्या 49चं काय करू फॅक्टर पाडूया. ओके, म्हणजे ह्या फॅक्टर काय येईल 7 रेस टू x इंटू काय येईल 7 रेस टू x हा एक सेपरेट येईल. येस. ओके, किंवा ऑर तुम्ही असं पण लिहू शकता 7 रेस टू x ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे, आता हा 35 रेस टू x चे फॅक्टर कसे येतील. ओके, काय येईल 7 रेस टू x कारण ह्याच्यातला एक 7 आहे आणि हा 5 रेस टू x इथं आहे 5 म्हणून तो मी 5 रेस टू x घेतला. ठीक आहे, म्हणजे हा एक फॅक्टर येऊ शकतो आणि 25 रेस टू x चा फॅक्टर काय होतो 5 रेस टू x किंवा ब्रॅकेट त्याचा असा स्क्वेअर लिहिला तरी काय हरकत नाही. ठीक आहे, म्हणजे हे सिम्प्लिफिकेशन काय करू आपण इथं यस पुटअप करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. देअरफॉर L इज इक्वल टू लिमिट x टेन्स टू 0. ओके, काय 7 रेस टू x चा काय करू आपण इथं स्क्वेअर करूया. ठीक आहे, हा मायनस करू 2 टाइम्स काय आले 7 रेस टू x
इंटू काय इथं 5x येईल बरोबर. आणि हा प्लस काय येईल 5x चा काय असणार आहे हा स्क्वेअर असणार आहे. आणि ह्याला डिवाइड मध्ये काय येईल आपलं बरोबर sin x इंटू काय येणार आहे log इन ब्रॅकेट 1 + 2 टाइम्स x येणार आहे. ठीक आहे यस ओके. बरं आता हा कशाचा स्क्वेअर होतोय पहा चेकआउट करा. तर 7x मायनस मायनस प्लस होणार आहे 5x चा काय असणार आहे स्क्वेअर असणार आहे बरोबर का. ह्याचा हा स्क्वेअर मायनस मायनस प्लस स्क्वेअर आणि हा 2 टाइम्स ह्या दोघांचा काय येईल गुणाकार येणार आहे. ओके यस ओके. म्हणजे काय L = लिमिट x टेंड्स टू 0 आणि काय येईल 7x मायनस 5x या ब्रॅकेटचा काय येईल स्क्वेअर येईल आणि डिवाइड बाय काय नाही तर sin x इंटू काय येईल आपलं log 1 प्लस काय येईल 2x ब्रॅकेट कंप्लीट. ठीक आहे. आता फॉर्म्युल्यानुसार पहा a⁻x - 1x म्हणजे आपल्याला काय लागेल एक प्लस 1 आणि एक मायनस 1 काय करायला लागेल ऍड करायला लागेल का. यस ओके. ह्या स्क्वेअर असता काय असताना काय तो स्क्वेअर आहे लक्षात घ्या. ठीक आहे असताना स्क्वेअर आहे. मग देअरफॉर काय येईल L = लिमिट x टेंड्स टू 0 काय येईल 7x त्यानंतर काय करू आपण -1 त्यानंतर एक +1 ऍड करायला लागेल. ठीक आहे. आणि मग ह्याचा काय घ्यायला लागेल स्क्वेअर घ्यायला लागेल आणि डिवाइड बाय काय येणार मग sin x इंटू काय log 1 प्लस काय लागेल 2x करायला लागेल. ठीक आहे. आणि ह्याला डिवाइड बाय थ्रू आउट काय करायला लागेल x स्क्वेअरनं काय करायला लागेल थ्रू आउट करायला लागेल. यस ओके. म्हणजे इथं आपण काय म्हणू डिवाइडिंग असं म्हणूया डिवाइडिंग थ्रू आउट बाय x स्क्वेअर. ओके यस. देअरफॉर इक्वेशन बिकम्स काय होते पहा. ओके मग देअरफॉर नेक्स्ट सोल्युशन आपण बघूया. L = लिमिट x टेंड्स टू 0 ओके काय येईल 7x - 1 ओके. त्यानंतर ही सेपरेट टर्म घेतोय लिहिताना आणि याला ब्रॅकेट करतो म्हणजे काय येईल डिवाइड बाय x येईल मायनस हा काय येईल 5x - 1 डिवाइड बाय x आणि ह्याला थ्रू आउट काय याचा स्क्वेअर येणार लक्षात घ्या. हा काय येणार आहे स्क्वेअर येणार आहे आणि हा पूर्ण ब्रॅकेट स्क्वेअर. ठीक आहे यस ओके. ह्याला डिवाइड बाय ओके लिमिट x टेंड्स टू 0 ह्या sin x ला एक x आपण डिस्ट्रीब्यूट करू बरोबर आणि इनटू लिमिट x टेंड्स टू 0 log 1 + 2x डिवाइड बाय काय येणार x. यस ओके. आणि इथं आपल्याला काय पाहिजे असताना हा 2x आहे म्हणजे इथं 2 ची काय गरज आहे लक्षात घ्या. म्हणजे ह्याला मल्टिपल आल्सोबर काय करायला लागेल आपल्याला 2 न काय करायला लागेल मल्टिपल करायला लागेल. यस ओके. आता इथं ज्या कंडिशन आहेत त्या लक्षात घ्या काय असणार आहेत की x टेंड्स टू 0 x इज नॉट इक्वल टू ऑल्सो 0 ओके अँड देन ऑल्सो 2x इज नॉट इक्वल टू 0 ओके. मग देअरफॉर आपलं लिमिट काय आता फायनल सोल्युशन ते काय ते पाहूया आपण. L = हा लॉग काय आपला यस पहा याला पण लिमिट लावायचे सेपरेट घ्यायचे तुम्ही. लॉग काय येणार हा 7 मायनस हा लॉग काय येईल 5 आणि ह्याचा होलचा काय येईल आपला ब्रॅकेट स्क्वेअर येणार बरोबर. यस ओके. हा काय असणार आहे 1च असणार आहे आणि हा पण काय असणार आहे 1 असणार आहे. ह्याला इंटू किती येणार 2 येणार. यस ओके. आलं का लक्षात. तर लॉगचा फॉर्म्युला रिलेटेड घ्या log 1 प्लस कुठलंही इथं फंक्शन असो तेच इथं काय पाहिजे ह्याला थोडक्यात डिवाइड पाहिजे तरच काय असणार 1 असणार. मग इथं 2x आहे म्हणजे इथं पण काय पाहिजे 2x आणि फक्त ॲडजस्टमेंट काय करावं लागेल 2 ची आपल्याला करावं लागेल. येस ओके. आलं का लक्षात. ओके. आता लॉग जर काय असतो मायनसमध्ये असलो तर काय असतो डिवाइडमध्ये असतो म्हणजे लॉग काय येणार 7/5 आणि ह्याचा काय येईल काय स्क्वेअर येईल आणि डिवाइड बाय काय येईल 2 आणि हे काय होईल आपलं फायनल सोल्युशन. ओके. तर असे क्वेश्चन्स नंबर आपण 3 मधले किती पाहिले क्वेश्चन नंबर 5 पाहिले. ठीक आहे. तर यस तर आजचं लेक्चर तुम्हाला यस आवडलं असेल तर नक्की काय करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरायचं नाही आहे. ओके. तर थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. यस.